इथे आहे मिरर, इथे आहे क्लॉजेट, इथे आहे इस्त्री, लॉन्ड्री बॅग, हँगर्स, सेफ आणि आयर्न पॅड or something like that. हा पूर्ण. मग इथे लगेच आहे 2 क्वीन साइज बेड आणि थोडंसं चित्र आणि खूप सारे लॅम्प्स. एक लॅम्प 2 बल्ब्स आहेत, 2 साईडला कंट्रोल आहे. दुसरा लॅम्प सिटिंग एरिया, तिसरा लॅम्प TV, कॉफी मेकर, चौथा लॅम्प. असं करून हे संपलं. आय थिंक इथे फ्रिज असेल. फ्रिज आहे, एम्प्टी आहे. हे ड्रॉवर, TV खालचे ड्रॉवर्स आहेत. आणि हे ह्युमिडिफायर असावा असा माझा अंदाज आहे. एयर फिल्टर आहे, इधर एयर प्युरिफायर आहे. That's it.